ओके, आज आपण पर्सनला बघणार आहोत. पीपल, फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन, थर्ड पर्सन. तर ते काय आहे, अगोदर मी इंग्रजीत लिहिते, मग त्याला ट्रान्सलेट करून कन्नडमध्ये सांगणार की कसं आपण लिहिणार. आय, यू, ही, शी, we, you, all, they. ओके, तर ह्याला आपण कन्नडमध्ये कसं सांगणार. आय, नानू, नानू, आईला नानू सांगणार. यू, नीनू. ठीक आहे, नीनू, नीनू. ही, अवनू, अवनू, अवनू. म्हणजे तो. इवनू म्हणजे हा, जवळचा. शी, अवळू. अवळू म्हणजे ती जी लांब आहे तिच्याबद्दल आपण सांगतो. ही, इवनू. इवनू म्हणजे जो जवळ आहे तो. ठीक आहे. इवळू, शी, इवळू. इथे जवळ जी बसली आहे माझ्या समोर आहे ती इवळू. ठीक आहे. वी, नानूचा प्लुरल, नाऊ, नाऊ. आपण. नीनूचा प्लुरल म्हणून इथे यू ऑल लिहिले. फक्त यू पण चालते इंग्रजीमध्ये. आपण सांगतो यू ऑल किंवा यू बोथ, म्हणजे एकापेक्षा जास्त. न्यू किंवा आदराने आपण म्हणतो न्यू म्हणजे तुम्ही. ठीक आहे. दे, अवळू. अगेन अवनू किंवा अवळूचा प्लुरल अवळू. आता तसंच अवळू म्हणजे त्यांच्याबद्दल. तसेच इथे जवळ आहेत तर इवळू. अवळू किंवा इवळू. वाक्य म्हणताना, सेंटेन्स क्रिएट करताना आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की आपण जवळच्या व्यक्तीबद्दल बोलतोय की लांबच्या व्यक्तीबद्दल. इट म्हणजे वस्तूसाठी आपण अदू. अदू म्हणजे ते, दॅट. किंवा मग दॅटला असं दॅट, इट, इदू. ठीक आहे. माझ्या हातात चॉक आहे. दिस इज अ चॉक. इदू, खडू वस्तूला. तर परत एकदा सांगते मी. आय, नानू, यू, नीनू, ही, अवनू और इवनू, शी, अवळू और इवळू, we, now,
ಯು ಆಲ್, ನೀವು, ದೇ, ಅವರು, ದ್ಯಾಟ್, ಅದು, इट, इदू. याच्यामध्ये आपल्याला लक्षात ठेवायला एक गोष्ट लक्षात ठेवू शकतो, सिंग्युलर मध्ये सगळं नू पासून संपतं. ऑल लेटर्स आर एंडिंग विथ नू. फेमिनाइनला सोडून, फेमिनाइन असलं तर लू. प्लुरल मध्ये गु आणि रू, गु आणि रू मध्ये संपते. आईला नानू, वी, नाऊ, यू, नीनू, यू ऑल, नीवू, ही, ಅವನು, ದೇ, ಅವರು, ಶಿ, ಅವಳು, ದೇ, ಅವರು. दॅट, ಅದು, इट, इदू. वस्तूला आपण वस्तूला. ठीक आहे. तर प्रश्न विचारू मी आता? प्रश्न विचारू? ओके. I go to school. तुम्हाला ऑप्शन दिले मी, नीनू किंवा नानू. फक्त ह्याचं उत्तर लिहायचं तुम्हाला. बाकी हे सगळं आपण सेंटेन्स शिकताना मी सांगेन तुम्हाला. तसेच शी dances well. शीला काय येणार? ಅವಳು, ही, इदू. ठीक है. It has come. इदू किंवा our. आता तुम्हाला ह्याचं आन्सर सांगायचं. ठीक आहे. हाय. उत्तर सांगू शकता तुम्ही? हां. आय साठी काय? नानू. करेक्ट. शी साठी ಅವಳು. व्हेरी गुड. इट, इदू. व्हेरी गुड. गुड. तर नानू, ನೀನು, ಅವನು, ಅವಳು, ನಾವು, ನೀವು, ಅವಳು, ಅದು. तसेच ಅವನುला ಇವನು पण आहे, ಅವಳುला ಇವಳು पण आहे, ಅವರುला इवरू पण आहे, अदू, इवू. अच्या ऐवजी अ म्हणजे तिथे असलेले अवनु, त्याच्या थर्ड पर्सन, त्याच्याबद्दल आपण बोलतो. पण इथे माझ्या समोर आहे तो मुलगा, तर इवनु.